नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत। आज आपण वर्ग काढणार आहोत। वर्ग काढणं म्हणजे 2 वेळा गुणाकार करणं तुम्हाला माहित असेल, मात्र आपण एक सोप्या पद्धतीने वर्ग काढणार आहोत। आज आपण वर्ग काढणार आहोत 40 चा पुढचा। कुठून पुढे सुरुवात करणार आहोत? 40 पासून, म्हणजे 41 ते 50 हे मी इथे लिहिलेले आहेत, ते 60 पर्यंत कुठपर्यंत वर्ग काढणार आहोत आपण? 40 ते 60 या दोन संख्यांमधील सर्व संख्यांचे काय काढणार आहोत? वर्ग काढणार आहोत। आता मला एक सांगा, 40 ते 60 याच्या शार्पली मधली संख्या कोणती असेल बरं? मधली संख्या कोणती असेल? ऑफकोर्स 40 ते 60 याची शार्पली मधली संख्या कोणती असेल? 50। कोणती मधली काय असेल? 50। तिचे अर्धे करू आपण, किती झाले? 25। ठीक आहे, 40 ते 60 याची मधली संख्या आहे 50, तिचे अर्धे केले आपण 25। आपल्याला 41 चा वर्ग काढायचा आहे। आता मला सांगा, 50 मधनं किती मायनस केल्यावर 41 उत्तर येईल? 9 मायनस करावे लागतील, म्हणून 25 मधनं पण 9 मायनस करा, किती झाले? 16। 25 मायनस 9 किती झाले? 16। आणि 9 चा वर्ग 9 मायनस केले म्हणून 9 चा वर्ग 9 81। हा झाला 16। 81 कशाचा वर्ग झाला? 41 चा। 42 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 42 उत्तर येईल? 8 मायनस करावे लागतील। 25 मधनं पण 8 मायनस करा, किती झाले? 17। आणि 8 मायनस केले, 8 चा वर्ग 8 8 64। आता 43 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस केल्यावर 43 उत्तर येईल? 7। तर 25 मधनं पण 7 मायनस करा, 25 मायनस 7 किती झाले? 18। आणि 7 मायनस केले, 7 चा वर्ग 7 7 49। 44 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस केल्यावर 44 उत्तर येईल? 6 मायनस करावे लागतील। 25 मधनं पण 6 मायनस करू आपण, किती उत्तर येईल? 25 मायनस 6 किती उत्तर येईल? 19। काय उत्तर येईल? 19। आणि 6 मायनस केले म्हणून 6 चा वर्ग काय आहे? 6 चा 36। हा कितीचा वर्ग झाला? 19 36 कशाचा वर्ग झाला? 44 चा। 45 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 45 उत्तर येईल? 5, म्हणून 25 मधनं पण 5 मायनस करा, किती झाले? 20। आणि 5 चा वर्ग 5 5 25। 46 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 46 उत्तर येईल? 4। मग 25 मधनं पण 4 मायनस करा, किती उत्तर झालं? 21। आणि 4 चा वर्ग 4 चौक 16। 21 16 कशाचा वर्ग झाला? 46 चा। 47 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 47 येतील? 3। 25 मधनं पण 3 मायनस करा, किती झाले? 22। आणि 3 चा वर्ग 09। 48 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 48 येईल? 2। मग 25 मधनं पण 2 मायनस करा, किती झाले? 23। आणि 2 चा वर्ग 04। हा का लिहिला? 48 चा वर्ग आला। 49 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मायनस करू तेव्हा 49 उत्तर येईल? 1 मायनस करावे लागतील, म्हणून 25 मधनं पण 1 मायनस करा, किती झाले? 24। आणि 1 चा वर्ग 01। सिंपल लॉजिक आहे, ठीक आहे। आता 51 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवल्यावर 51 उत्तर येईल? 1। मग 25 मध्ये पण 1 मिळून टाका, 25 मध्ये पण काय करा? 1 मिळून टाका, किती झाले? 25 आणि 1 26। आणि 1 चा वर्ग 01। हा 26 01 कशाचा वर्ग झाला? 51 चा वर्ग झाला। आता 52 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवल्यावर 52 उत्तर येईल? 2 मिळवावे लागतील। 25 मध्ये पण 2 मिळवा, किती झाले? 27। 2 चा वर्ग 04। 53 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवावे लागतील तेव्हा 53 उत्तर येईल? 3। म्हणून 25 मध्ये पण 3 मिळवा, किती झाले? 28। 3 चा वर्ग 09। 54 चा वर्ग काढायचा आहे। 50 मधनं किती मिळवावे लागतील तेव्हा 54 उत्तर येईल? 4। म्हणून 25 मध्ये ह्या 25 मध्ये पण 4 मिळवा, किती झाले? 29। 25 प्लस 4 किती झाले? 29। आणि 4 चा वर्ग 4 चौक 16 या पद्धतीने, ठीक आहे। 55 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवणार तेव्हा 55 उत्तर येईल? 5 मिळवावे लागतील, म्हणून 25 मध्ये पण 5 मिळवा, किती झाले? 25 प्लस 5 किती झाले? 30। आणि 5 मिळवले म्हणून 5 चा वर्ग 5 5 25। 56 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवावे लागतील तेव्हा 56 होईल? 6। म्हणून 25 मध्ये पण 6 मिळवा, किती झाले? 25 प्लस 6 किती झाले? 31, बरोबर आहे। आणि 6 चा वर्ग 6 6 36। 57 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवावे लागतील? 7। म्हणून 25 मध्ये पण 7 मिळवले, किती झाले? 32। आणि 7 चा वर्ग 7 7 49। 58 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवल्यावर 58 होतील? 8। तर 25 मध्ये पण 8 मिळवा, किती झाले? 33। आणि 8 चा वर्ग 8 8 64। 59 चा वर्ग काढायचा आहे। 50 मध्ये किती मिळवल्यावर 59 होतील? 9। 25 मध्ये पण 9 मिळवा, किती झाले? 34। आणि 9 चा वर्ग 9 9 81। अशा पद्धतीने आपण 40 पासून ते 60 पर्यंतचे सर्व संख्यांचे वर्ग काढले। इमॅजिन करा, 44 चा वर्ग शोधायचा होता। कितीचा वर्ग शोधायचा होता? 44। 50 पेक्षा काय आहे ती? मागची संख्या आहे। 50 पेक्षा काय आहे? मागची संख्या। 25 पेक्षा म्हणजे 50 पेक्षा किती मायनस केल्यावर 44 उत्तर येईल? 6। म्हणून 25 मधनं पण किती मायनस करणार? 6। 25 मायनस 6 किती झाले? 19। आणि 6 चा वर्ग 6 6
36 म्हणजे 44चा वर्ग काय झाला 19 36. या पद्धतीत तुम्ही 40 ते 60 कोणत्याही संख्येचे काय काढू शकतात वर्ग काढू शकतात. फॉर एक्झाम्पल 58चा वर्ग काढायचा आहे. 50 मध्ये किती मिळवावे 58 होतील 8 मिळवावे लागतील. 25 मध्ये पण 8 मिळवा किती झाले 33 आणि 8चा वर्ग 8 8 64. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही 50 पासून ते 60 पर्यंत 40 पासून ते 60 पर्यंत कोणत्याही संख्येचे काय काढू शकतात वर्ग काढू शकतात. जे लोक हा चॅनल बघत असतील त्या लोकांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग प्रवीण अकॅडमी. थँक्यू फॉर